श्रीमती वत्सलाताई पाटील, गर्ल्स हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज गारगोटी, व्होकेशनल विभाग, इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी, इयत्ता 12वी, इलेक्ट्रिकल वायरिंग, पेपर फर्स्ट या विषयातील विद्युत ऊर्जा निर्मिती व पारेषण या तिसऱ्या प्रकरणाचा अभ्यास आपण या व्हिडिओद्वारे करणार आहोत. सुरुवातीस आपण विद्युत ऊर्जा याबद्दल थोडी माहिती घेऊयात किंवा विविध ऊर्जा मानव वापरत आहे. प्राचीन काळापासून मानव ज्या ऊर्जा वापरतो त्यामध्ये नैसर्गिकरित्या विविध ऊर्जा आहेत. उदाहरणार्थ कोळसा, पेट्रोल, डिझेल, नैसर्गिक वायू या स्वरूपात इंधन ऊर्जा उपलब्ध आहेत. तसेच जल ऊर्जा, अणु ऊर्जा, पवन ऊर्जा, सौर ऊर्जा अशा विविध स्वरूपातील ऊर्जा निसर्गामध्ये उपलब्ध आहेत. निसर्गामध्ये विविध रूपांमध्ये उपलब्ध ऊर्जेचे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करणाऱ्या पद्धतीस विद्युत निर्मिती असे म्हणतात, म्हणजेच जनरेशन ऑफ इलेक्ट्रिसिटी. सध्याच्या काळात मात्र विद्युत ऊर्जा ही एक प्रभावी ऊर्जा मानव वापरतो. विजेचा वापर हा सुलभ व वापरायला अधिक फायदेशीर आहे. म्हणजेच काय तर याचे फायदे कोणकोणते आहेत? तर विद्युत ऊर्जा हा स्वच्छ, प्रदूषणमुक्त ऊर्जा स्रोत आहे. निसर्गातील उपलब्ध ऊर्जेचे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करता येते. विद्युत ऊर्जेचे मोठ्या प्रमाणात निर्मिती, त्याचं वितरण, पारेषण व उपयोग करता येतो. विद्युत उपकरणे, साधने, मशिनरी ही आकाराने लहान असतात, कार्यक्षमता चांगली असते आणि तसेच नियंत्रित करणे सुद्धा सोपे असते. आपल्या गरजेनुसार प्रकाश, उष्णता, यांत्रिक शक्ती इत्यादी स्वरूपात आपल्याला रूपांतर करून विद्युत ऊर्जा वापरता येते. यावरून असं स्पष्ट होतं की मानवी जीवनात अन्न, वस्त्र, निवाऱ्याबरोबरच मानवाची चौथी गरज आहे, ती म्हणजे विद्युत ऊर्जा. आत्ताच आपण बघितले की विद्युत निर्मिती म्हणजे काय आणि विद्युत ऊर्जेचे फायदे कसे आपल्या जीवनात आहेत. आता आपण या प्रकरणामध्ये मानवी जीवनातील विजेचे महत्त्व, विद्युत निर्मितीच्या विविध पद्धती, सहवीज निर्मितीची गरज आणि प्रकार यांचा अभ्यास करणार आहोत. त्याचप्रमाणे विद्युत शक्तीचे पारेषण, पारेषणाचे प्रकार याचा देखील अभ्यास करणार आहोत. तर दैनंदिन जीवनातील विद्युत शक्तीचे महत्त्व: एक, प्रकाश मिळवण्यासाठी. मग घरगुती प्रकाश मिळवणे यासाठी लाइटिंग, रस्ते, बाग, बगीचे, कारखाने, शोरूम, मॉल इत्यादी ठिकाणचे लाइटिंग, जाहिरातीचे फलक, विद्युत रोषणाई, फ्लड लाइटिंग इत्यादी. दोन, उष्णता निर्मितीसाठी. अन्न पदार्थ शिजवणे, द्रव पदार्थ गरम करणे यासाठीची घरगुती उपकरणे, धातू वितळण्यासाठी ओव्हन, इंडक्शन फर्नेस, रूम हीटर इत्यादी सारखी साधने. तीन, थंड करण्यासाठी. अन्न प्रक्रिया, औषध निर्मिती प्रकल्पामध्ये शीतकरणासाठी कोल्ड स्टोरेज प्लांट, फ्रीज, एअर कंडिशनर इत्यादी ठिकाणी वीज मोठ्या प्रमाणात वापरतात. चार, शेतीसाठी किंवा सिंचनासाठी. शेतीपंपासाठी तसेच शेती संबंधी उद्योगासाठी विजेचा वापर करतात. पाच, यांत्रिक शक्ती निर्मितीसाठी. कारखान्यातील विविध यंत्रे इलेक्ट्रिक मोटरद्वारे चालू करतात. इलेक्ट्रिक मोटर विद्युत शक्तीचे यांत्रिक शक्तीमध्ये रूपांतर करते. सहा, दळणवळण. यामध्ये प्रामुख्याने इलेक्ट्रिक ट्रेन, ट्रॅमवे, मेट्रो व इतर विजेवर चालणारी वाहने इत्यादी. सात, रासायनिक प्रक्रियांसाठी. इलेक्ट्रोलिसिस, इलेक्ट्रोप्लेटिंग, धातू शुद्धीकरण इत्यादी रासायनिक अभिक्रिया करण्यासाठी. आठ, आधुनिक सोयी सुविधांसाठी. घरगुती वापरातील अनेक विद्युत उपकरणे, उदाहरणार्थ मिक्सर, फूड प्रोसेसर, वॉशिंग मशीन, कॉम्प्युटर, मोबाईल, टीव्ही, पंखे, रूम कलर इत्यादी अनेक क्षेत्रामध्ये विजेचा वापर केला जातो. वरील सर्व बाबींवरून आपल्याला प्रत्येक क्षेत्रात विजेचे महत्त्व लक्षात येते. ऊर्जा स्रोताचे दोन प्रकार आहेत, पारंपरिक आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोत. पहिली बघूया आपण पारंपरिक ऊर्जा स्रोत, ज्याला कन्व्हेन्शनल एनर्जी सोर्सेस असे इंग्लिशमध्ये म्हणतात. जल ऊर्जा, अणु ऊर्जा आणि औष्णिक किंवा इंधन ऊर्जा या सर्व पारंपरिक ऊर्जा आहेत. एकूण ऊर्जा निर्मितीच्या पैकी 90% पेक्षा जास्त ऊर्जा ही पारंपरिक ऊर्जा स्रोतापासून निर्माण केली जाते. ही ऊर्जा फायदेशीर तसेच खात्रीशीर आहे, परंतु जल ऊर्जा निर्मितीस मर्यादा आहेत. अणु ऊर्जा महाग
व असुरक्षित आहे आणि इंधन साठे मर्यादित आहेत. सध्या जरी या स्रोताद्वारे ऊर्जा भागवली जात असली तरी भविष्यात पर्यायी मार्ग शोधणे गरजेचे आहे. दुसरा प्रकार आहे अपारंपरिक ऊर्जा स्रोत, नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी सोर्सेस. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जैव ऊर्जा, समुद्र लाटांतील ऊर्जा, भूगर्भीय ताप ऊर्जा इत्यादी ऊर्जा स्रोत हे अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत. हे खात्रीशीर असून स्वच्छ व प्रदूषणमुक्त आहेत. भविष्यातील विजेची गरज भागवण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. आता आपण बघूयात विद्युत निर्मितीचे तत्व. विद्युत निर्मितीच्या पारंपरिक पद्धतीमध्ये विद्युत निर्मिती करण्यासाठी अल्टरनेटरचा म्हणजेच AC जनरेटरचा वापर केला जातो. हे अल्टरनेटर फॅरेडेच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनच्या तत्वानुसार कार्य करतात. फॅरेडेचे इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनचे तत्व काय आहे? तर फिरणाऱ्या चुंबकीय क्षेत्रामध्ये वाहक ठेवला असता वाहकामध्ये विद्युत निर्मिती होते. अल्टरनेटरद्वारे यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत केले जाते. अल्टरनेटर्स फिरवण्यासाठी प्राइम मूव्हर्स वापरतात. प्राइम मूव्हर्स म्हणून वॉटर टर्बाइन, स्टीम टर्बाइन, याला स्टीम इंजिन असे म्हणतात, डिझेल इंजिन, गॅस टर्बाइन वापरतात. विद्युत निर्मिती केंद्रामध्ये त्याच्या कार्यासाठी प्राइम मूव्हर्स बरोबरच इतर अनेक साधने व उपकरणे वापरली जातात. यानंतर बघूयात विद्युत निर्मितीच्या पद्धती. विद्युत निर्मिती करण्यासाठी ज्या नैसर्गिक ऊर्जा स्रोतांचा वापर केला जातो त्यानुसार विद्युत निर्मिती प्रकल्पाचे खालीलप्रमाणे वर्गीकरण केले जाते. 1. जलविद्युत निर्मिती केंद्र म्हणजेच हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन. 2. औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र म्हणजेच थर्मल पॉवर स्टेशन. 3. अणुविद्युत निर्मिती केंद्र म्हणजेच न्यूक्लिअर पॉवर स्टेशन. 4. सौर विद्युत निर्मिती म्हणजेच सोलर पॉवर स्टेशन. आणि 5. पवन विद्युत निर्मिती म्हणजेच विंड पॉवर जनरेशन. जलविद्युत निर्मिती केंद्र, हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन. पाण्याचा वापर करून विद्युत निर्मिती ज्या केंद्रात केली जाते त्यास जलविद्युत प्रकल्प असे म्हणतात. यासाठी डोंगराळ भागामध्ये उंचावरील नदीवर बांध किंवा धरण बांधून पाण्याचा प्रचंड साठा केला जातो. या पाण्यामध्ये दाबाच्या स्वरूपात प्रचंड शक्ती असते. यालाच जलऊर्जा असे म्हणतात. धरणात साठवलेले पाणी पाईप किंवा टनेलमधून पॉवर हाऊसपर्यंत आणले जाते. या पाण्याच्या प्रचंड गतीचा व दाबाचा वापर करून वॉटर टर्बाइन फिरवली जातात व टर्बाइनद्वारे अल्टरनेटरला गती दिली जाते. टर्बाइन जल ऊर्जेचे यांत्रिक शक्तीत रूपांतर करतात व पुढे अल्टरनेटरद्वारे ही यांत्रिक शक्ती विद्युत शक्तीत रूपांतरित केली जाते. जलविद्युत निर्मिती केंद्रामध्ये खालील प्रमुख घटक असतात. 1. धरण किंवा जलाशय. 2. सर्ज टँक. 3. व्हॉल्व हाऊस. 4. पेनस्टॉक. 5. वॉटर टर्बाइन. 6. अल्टरनेटर. 7. जनरेटिंग स्टेशन, ट्रान्सफॉर्मर. 8. इतर चालू बंद करणारी यंत्रणा व सुरक्षित साधने. Hydroelectric power plant. In this session, we will study about hydro energy, review the history of hydroelectric power plant, study the working principle of hydroelectric power plant, and specify the advantages and disadvantages of hydroelectric power plant. Hydroenergy. Hydroenergy is the energy generated by the force of water. This is a powerful way of generating electricity. The hydroenergy is converted into electric energy by hydroelectric power plant, and this energy is called as hydroelectricity. History of hydroelectric power plants. World's first hydroelectric power plant was built across the Fox River in Appleton, Wisconsin in US in the year 1882. India's first hydroelectric power plant was commissioned in 1887 at Sidrapong, Darjeeling in West Bengal. India's largest hydroelectric power plant is located across the river Koyna in Maharashtra. It has a capacity of producing
1920 megawatt electricity. Bhakra Nangal is the biggest dam in India as well as the world's highest straight gravity dam. The working principle of hydroelectric power plant. In this power plant, production of electricity depends upon the height of the water from ground level, volume of the water flowing per unit time, and efficiency of the turbines. Hydroelectric power plant requires a water reservoir. So these plants are constructed near big dams. Water stored in dams has potential energy. The water under pressure is carried by penstock and supplied to the turbine through the inlet valve. Penstock is a pipe made up of steel or concrete. A surge tank reduces the excessive water force on the penstock. Here, trash rack prevents the debris from getting entry into the powerhouse. Due to the force of water, the turbine starts rotating, due to which mechanical energy is produced. The shaft from the turbine is connected to the generator. Therefore, the generator produces the electricity. The voltage of this electricity is raised by using a transformer and is transferred by the distribution lines. After running the turbine, the water is passed to the downstream water level by draft tube. The demand of electricity varies by day and night as well as among the seasons. Hence, there is a need to store the energy so that it can be used at the time of high electricity demand. This can be done by using pump storage process. Advantages and disadvantages of hydroelectric power plant. The most important advantage is that it keeps the environment clean. Hydro energy can be stored in high-level reservoirs and used whenever necessary. Electricity is produced at a constant rate. The life of dams and power plants lasts for many decades. The water can be used for supplying drinking water, irrigation, water sports, industries, power plants, etc. Another advantage is that when electricity is not needed, then the sluice gate is closed to stop the generation of electricity. It also allows storage of water to be used whenever necessary. However, the disadvantage is that constructing hydroelectric power plants and dams is very expensive. It requires large area. Another disadvantage is that planning a hydroelectric plant and reservoir may lead to the disruption of the lives of people living in that area as they have to reallocate to another area. In this session, we learnt about hydro energy, the history of hydroelectric power plants, the working principle of hydroelectric power plants. We also studied its advantages and disadvantages. जलविद्युत निर्मिती केंद्राची संरचना या आकृतीत दाखवली आहे. धरणाचे पाणी उंचावरून प्रेशरने टनेल मार्फत जनरेटरपर्यंत आणले जातं. जनरेटर फिरतो आणि विजेची निर्मिती होते. जलविद्युत निर्मितीसाठी जे घटक आता आपण बघितले ते घटक या आकृतीमध्ये आपल्याला दिसून येतात. तर ते कसे आहेत बघा. एक धरण, नंतर प्रेशर टनेल,
सर्ज टँक, व्हॉल्व हाऊस, पेनस्टॉक, पॉवर स्टेशनमध्ये वॉटर टर्बाईन आणि जनरेटर आणि पुन्हा ते पाण्याचा प्रवाह नदीमध्ये पाठवला जातो. आता याचं कार्य बघूयात आपण. जलाशयातील पाणी पेनस्टॉक मार्फत अल्टरनेटर पर्यंत विद्युत निर्मितीसाठी पाठवले जाते. पेनस्टॉक म्हणजेच टनेलमधून टर्बाईनकडे जाणारा पाण्याचा प्रवाह व्हॉल्व्हद्वारे नियंत्रित केला जातो. पाण्याचा प्रचंड दाब असतो, तसेच अल्टरनेटरवरील लोडिंगनुसार पाण्याचा प्रवाह नियंत्रित करावा लागतो. अचानक लोड कमी झाल्यास किंवा अन्य कारणाने पेनस्टॉकमधून वाहणारा पाण्याचा प्रवाह बंद केल्यास पेनस्टॉकमधील पाण्याचा दाब वाढून तो फुटण्याचा किंवा खराब होण्याचा धोका असतो. या धोक्यापासून पेनस्टॉक व व्हॉल्व हाऊसचे संरक्षण करण्यासाठी सर्ज टँकची व्यवस्था केलेली असते. हे सर्ज टँक शक्य तितके पॉवर प्लांट जवळ बसवतात. पेनस्टॉकच्या लांबीनुसार, पाण्याचा दाब व प्रवाहानुसार सर्ज टँकची संख्या 2 किंवा 2 पेक्षा जास्त असू शकते. जलविद्युत निर्मिती केंद्र त्याच्या जागेची निवड कशी केली जाते याची माहिती आपण या मुद्द्यात घेऊया. तर जलविद्युत निर्मिती केंद्र डोंगराळ भागामध्ये तलाव किंवा नदीवरती बांधलेल्या धरणाजवळ असतात. या केंद्राची निवड करताना काही बाबींचा विचार करावा लागतो. ते खालीलप्रमाणे आहेत. 1. धरणातील पाण्याची उपलब्धता. 2. पाण्याची उंची म्हणजे त्याला वॉटर हेड म्हणतात. 3. शहर किंवा लोकवस्तीपासून धरणाचे अंतर. 4. जमिनीची उपलब्धता. 5. प्रकल्पापर्यंत जाण्याचा मार्ग व त्याची सुविधा किंवा सोय. 6. जमिनीचा व पर्यावरणाचा ऱ्हास. 7. प्रकल्पाचा खर्च व निर्माण होणारी एकूण वीज. प्रकल्पापासून होणारी गावांची हानी व त्यांचे पुनर्वसन. आणि 9. पारेषणाचा एकूण खर्च. यानंतर आपण पाहणार आहोत जलविद्युत निर्मिती केंद्राचे फायदे व तोटे. आता जलविद्युत निर्मिती केंद्राचे फायदे काय आहेत? तर या विद्युत निर्मिती केंद्रासाठी कोणत्याही इंधनाची गरज नसते. 2. विद्युत निर्मिती खर्च कमी असतो. 3. हा प्रकल्प प्रदूषण मुक्त आहे. 4. विद्युत निर्मिती केंद्राचे नियंत्रण सहज व सोपे असते. 5. देखभाल खर्च कमी व आयुष्य जास्त असते. आणि 6. सिंचन व पूर नियंत्रणास मदत होते. या जलविद्युत निर्मिती केंद्राचे काही तोटे आहेत. ते कोणते आहेत ते बघूयात. 1. मोठी धरणे बांधणे खर्चिक व अडचणीचे असते. 2. धरणामुळे पर्यावरणाचे व जंगलाचे नुकसान होते. 3. विद्युत पारेषणाचा खर्च जास्त असतो, म्हणजे विद्युत जी वीज निर्माण होणार आहे तिचं जे पारेषण वितरण करायचं आहे त्याचा खर्च जास्त असतो. 4. भारतामध्ये पावसाच्या अनियमितपणामुळे व दुष्काळामुळे विद्युत निर्मितीवर परिणाम होतो. Hydropower. Hydropower, or hydroelectricity, refers to the conversion of energy from flowing water into electricity. It is considered a renewable energy source because the water cycle is constantly renewed by the sun. One of the first uses of hydroenergy was for mechanical milling, such as grinding grains. But today, modern hydro plants produce electricity using turbines and generators. The mechanical energy created by moving water spins rotors on a turbine. This turbine is connected to an electromagnetic generator which produces electricity when the turbine spins. There are two main types of hydroelectricity production: dams and run-of-river. Hydro dams utilize the potential energy from dammed water to produce electricity. A dam is a large barrier constructed to raise the level of water and control its flow. The elevation created by the dam creates gravitational force for turning the turbine when water is released. Some dams also contain an additional reservoir at their base where water is stored to be pumped to the higher reservoir for release when electricity is in demand. This is referred to as pumped storage hydro. The second form of hydroelectricity production is run-of-river hydro. Run-of-river still uses turbines and generators, but relies on natural water flow rates of rivers, diverting just a portion of the water through turbines. Because run-of-river hydro is subject to natural water variability, it is more intermittent than dammed hydro. There are various sizes of hydro plants that produce electricity. Large hydro, greater than 30 megawatts, small hydro, 100 kilowatts to 30 megawatts, and micro hydro, less than 100 kilowatts.
The Hoover Dam in the United States is a whopping 2,074 megawatts, which is enough to serve 1.3 million people. Of all renewable energy sources, hydropower holds the largest share of worldwide electricity production. Hydropower has several benefits. It is a cost-competitive form of electricity, even though the initial building cost can be high. It is quite reliable compared to other renewable options and pairs well with other sources as it can be used as baseload power. In some cases, dammed reservoirs can also help with flood control and be a reliable water supply for communities. There are also some concerns with hydropower, especially when it comes to large dams. Damming a river has a major impact on the local environment, changing wildlife habitats, blocking fish passage, and often forcing people in riverside communities to move out of their homes. In addition, dam failures can be catastrophic, claiming the lives of those living downstream. Hydro plants are also not completely free of greenhouse gas emissions. As with most forms of energy, carbon dioxide emissions happen during construction, particularly due to the large quantities of cement used, and plant matter in the flooded areas makes methane, another greenhouse gas, as it decays underwater. That's hydropower.